यस न्यूज मराठी चॅनलच्या ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घंटी समोरील बटन दाबा आणि अपडेट रहा. नमस्कार, मी जयेश, यस न्यूज मराठी वृत्तवाहिनीच्या बातमीपत्रात सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक स्वागत. प्रथम एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर. कोरोनाला हद्दपार करण्याची जबाबदारी सर्वांचीच, जंगले महाराज शास्त्री. अखंड हरिनाम सप्ताह रद्द करून नागरिकांना हँड वॉश वापरण्याचे कार्यक्रम घेऊन कोरोनाला हद्दपार करण्याची जबाबदारी ही सर्वांची असल्याचे प्रतिपादन जंगले महाराज शास्त्री यांनी केले आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी शासनासह नागरिकांची जबाबदारी घ्यायला हवी असे आवाहन केले जात असताना अहमदनगर जिल्ह्यातील नेवसा येथे आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिनाम सप्ताह कार्यक्रम स्थगित करून जमवलेल्या पैशातून नागरिकांना कोरोनाचा प्रादुर्भावापासून बचाव करण्यासाठी हँडवॉशचे वाटप करण्यात आले. सदर कार्यक्रमाप्रसंगी संत ज्ञानेश्वर महाराज आश्रम गणेगावचे मठाधिपती महंत भगवान महाराज जंगले शास्त्री यांनी कोरोनाला हद्दपार करण्यासाठी ही जबाबदारी आपलीच असल्याचे प्रतिपादन केले आहे. हॅलो, रामकृष्ण हरी. श्री क्षेत्र पानेगाव अत्यंत प्रसिद्ध असलेलं आपलं हे गाव, या गावामध्ये सालाबादप्रमाणे वैकुंठवासी रामकृष्ण महाराज काळीगुरुजी, वैकुंठवासी बन्सी महाराजजी तांबे आणि सद्गुरू चंद्रगिरी महाराज यांच्या कृपाशीर्वादाने संपन्न होत असलेला दरवर्षीचा सप्ताह यावर्षी भव्यदिव्य अशा स्वरूपाचं आयोजन केलेलं होतं. परंतु कोरोना व्हायरस चालत असलेल्या या अत्यंत घनाघाती अशा स्वरूपाचा असलेला हा रोग आणि त्यामुळे दुष्परिणाम होऊ नयेत, जास्त त्याचा प्रचार होऊ नये, प्रसार होऊ नये, त्यासाठी त्याला वेळीच थांबवण्याकरता वारकरी होणारा हा सप्ताह अगदी साध्या पद्धतीने करायचा. केवळ 5-10 वारकरी एकत्रित येऊन ज्ञानेश्वरी वाचन करतील पाने या सप्ताहाची सांगता होणार आहे. तरी कोरोना व्हायरसला आटोक्यात आणण्याकरता त्याला वेळीच थोडीशी साफसफाई राहावी म्हणून ग्रामस्थ मंडळींनी, ग्रामपंचायतीने हे जे हँडवॉश प्रत्येकाला वाटलेले आहेत त्याचंही आम्ही वारकरी मंडळी हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. लवकरात लवकर आलेली ही राष्ट्रीय आपत्ती एक अधिदैविक आपत्तीला आपण थांबवण्याकरता प्रयत्नरत राहावं आणि भगवान परमात्मा निश्चितच आपल्या या प्रयत्नाला यश देवो, हीच मागणी परमात्म्याच्या चरणी या ठिकाणी करूया. रामकृष्ण. नेवासा तालुक्याचे मार्गदर्शक व ज्येष्ठ नेते आमदार श्री शंकरराव पाटील गडाख, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नेते यशवंतराव पाटील गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या पानेगावचे सरपंच श्री संजय पाटील जंगले यांनी सध्या जी कोरोना व्हायरसची जी राष्ट्रीय आपत्ती आलेली आहे याला प्रतिबंध करण्यासाठी आपल्या पानेगावमधील सर्व कुटुंबियांना मोफत या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीनं हँडवॉशचं या ठिकाणी वाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे आमच्या पानेगावमध्ये जो हरिनाम सप्ताह होता त्याचं पूर्ण नियोजन झालेलं असताना देखील तो हरिनाम सप्ताह देखील गावकऱ्यांनी सर्वसंमतीनं या ठिकाणी रद्द करण्याचा एकमुखी निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. व राष्ट्रीय जी कोरोना व्हायरसची जी राष्ट्रीय आपत्ती आहे त्याला प्रतिबंधात्मक उपाय करण्यासाठी सर्व गावकऱ्यांची बैठक घेऊन या ठिकाणी त्याला कसा प्रतिबंध करता येईल याच्या उपाययोजना देखील या ठिकाणी करण्यात आल्या आणि सर्व कुटुंबियांना या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीनं. यावेळी जिल्हा परिषदेचे सभापती सुनील गडाख, सरपंच संजय जंगले, उपसरपंच राजाराम जंगले, तंटामुक्तीचे अध्यक्ष दत्तात्रय घोलप, सतीश जंगले, बाबासाहेब नवगिरे, बाळासाहेब कोल्हापुरे आदींसह नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी महेश काळे, यस न्यूज मराठी वृत्तवाहिनीच्या बातम्यांकरता नेवासा, अहमदनगर.